श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. जय जय जगदंबे भवानी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद पददायिनी, चिद्विलासिनी अंबिके. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी, ग्रंथारंभी प्रवेशेतु. भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझी या कृपा बळे निर्धारी. अतिमूर्खतो निगमार्थ विवरी, काव्य रचना करी अद्भुत. तुझी या अपांग पाते करून, जन्मांधासही येती नयन. पांगुळ पवनाहून करी गमन त्वरेने, जन्मादारभ्य जो कामुका. होय वाचस्पती समबोलका, स्वानंद सरोवर मराळिका. होसी भाविका प्रसन्न, ब्रह्मानंदे तू आदिजननी. तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भव सिंधू लंघुनी. निवृत्ती तटाप्रती नेई, श्रीधर शिशु तान्हे. अंबे ओसंगा घेई कृपेने, निजात्मबोध दुग्धपाने. तृप्त करी जननीये, अंबे तुझे अगाध गुण. न कळे कैसे करावे वर्णन, अर्कास अर्की सुमन. वाहता काय श्लाघ्यता, ऐसे स्तवन ऐकता वेल्हाळा. हृदयी प्रगटली ज्ञानकळा, सुरस कथारस आगळा. बोलवी मज ऐकाते, ग्रंथानाम अंबिका उदय. सप्तशती ग्रंथान्वय, बोलिला तो ऋषीवर्य. मार्कंडेय पुराणी हे, कमलोद्भवा प्रति अद्भुत. मुनी मार्कंडेय पुसत, देवीचे कैसे अवतार निश्चित. काय वृत्त तयेचे, ते अंबा त्रिभुवन जननी. कैसे दैत्य मारिले रणी, यावरी कमलासन ते क्षणी. बोलता झाला ऐकाते, पूर्वी सूर्यवंशी राजा सुरथ. त्यास अवदशा झाली प्राप्त, शत्रू मिळवून समस्त. राज्य त्याचे हरतले, ईश्वर झाल्या पाठीमोरा. नसती विघ्ने येती घरा, महारत्ने होती गारा. कोणी न पुसे तयाते, आपुले द्रव्य लोकावरी. ते बुडोन जाय न लभे करी, ज्याचे द्यावे ते द्वारी. बैसती आण घालुनिया, वैरिया करी सापडे वर्म. अवदशा येऊन बुडे धर्म, विशेष वाढे क्रोध काम. तरी देव क्षोभला जाणीजे, आपुले जे का शत्रुपूर्ण. त्यास आपणे गांजिले दारुण, अडल्या धरणे त्याचे चरण. तरी देव क्षोभला जाणीजे, लाभा कारणे निघे उदिमास. तो हानीच होय दिवसेंदिवस, पूज्यस्थानी अपमान विशेष. तरी देव क्षोभला जाणीजे, सुहृद आप्त द्वेष करती. नसते व्यवहार येऊन पडती, सदा तळमळ वाटे चित्ती. तरी देव क्षोभला जाणीजे, आपुली राज्य संपत्ती स्त्रीधन. शत्रू भोगी पाहे आपण, शरीर पीडे व्याधी विण. तरी देव क्षोभला जाणीजे, विद्या बहुत जवळी असे. परी कोणीच तयासी न पुसे, बोलो जाता मती भ्रमसे. तरी देव क्षोभला जाणीजे, ठेविला ठेवा न सापडे. नसती व्याधी अंगी जडे, सदा भय वाटे चहूकडे. तरी देव क्षोभला जाणीजे, वृद्धपणी ये दरिद्र. स्त्री मृत्यू पावे गेले नेत्र, उपेक्षिती हेळसिती पुत्र. तरी देव क्षोभला जाणीजे, असो सुरथ राजा अरण्यात. परमक्लेशी चिंताक्रांत, दीनवदन हिंडे अनाथ. नाही अंत शोकाते, दश दिशा उदास दिसती. एकलावनी हिंडे नृपती, तो समाधी नामे निश्चिती. वैश्य एक भेटला, तोही तैसाच भाग्यहीन. हिंडेवनी दीनवदन, दोघेही एक होऊन. ऋषी आश्रमा प्रती गेले, तो समाधी आणि सुरथ. ऋषी प्रती साष्टांग नमित, सांगती आपला वृत्तांत. गतकथार्थ झाला जो, ऐसे ऐकोनी ऋषी समस्त. परमक्लेशी राव सुरथ, त्या माझी ऋषी सुमेधा सत्य. काय बोलत राया प्रती, ऐक सुरथा सावधान. तू करी अंबिकेचे आराधन, भजन पूजन अर्चन. व्रताचरण आचरे, सुरथ होय सप्रेम. म्हणे सांगते शक्ती महात्म्य, यावरी सुमेधा मुनी सत्तम. सुरथाप्रती बोलतसे, बारे अष्टमी नवमी चतुर्दशी. या पर्वी पुजावे अंबेसी, अष्टभुजा सहित ध्यानासी. आणावी ते महामाया, गदा वज्र खड्ग त्रिशूल. चक्र बाण धनुष्य कमल,
ऐसी अष्टभुजा सहित वेल्हाळ हृदय देऊळी पुजावी. हेची उदेली द्वापारी इंदिरावराची सहोदरी नंद यशोदेचे उदरी आदिमाया अवतरली हे. श्रावण वद्य अष्टमीसी श्रीकृष्ण अवतार ते दिवसी दुसरे दिनी नवमीसी भवानीसी अर्चिराया. असो हे आता आदिमाता हिची ऐक समूळ कथा. क्षीरसागरी कमलोद्भव जनिता निद्रिस्त होता बहुदिन. अष्टादश दिव्य युगेवरी विष्णू निद्रिस्त क्षीरसागरी कर्णी अंगोली घालुनी मुरारी कर्णशोधन करीतसे. कर्णातुनी निघाला मळ त्याचे दैत्य दोघे सबळ झाले मधुकैटभ विशाळ मंदराचळ तैसे उभे. तो नाभी कमळात कोमळ देखती चतुर्मुख दिव्य बाळ त्यावरी धावले ते सबळ महाकाळ जयापरी. तो कमल नाला माझी तत्वता जाऊन लपला विधाता हरी माया गुणभरिता करिता झाला स्तवन तिचे. जय जय महामाये भगवती प्रणवरूपिणी आदिशक्ती लवकरी जागवी ओ श्रीपती. मज त्रासिती दैत्य दोघे लक्षार्ध योजने प्रमाण पहुडला शेषशायी भगवान सच्चिदानंद तनु सगुण लीला विग्रही परमात्मा. आदिमाया त्रिजगज्जननी तिने जागा केला चक्रपाणी नेत्र उघडून कैवल्यदानी विलोकित दैत्याकडे. क्रोधायमान तमाळ नीळ भ्रूमंडळ भ्रमवी तात्काळ निघाला तेज कल्लोळ हरी माया अद्भुत ते. तिचे देखता दिव्य रूप सुंदर मोहित झाले दोघे असुर. हिरो न घ्यावी सुकुमार युद्धे करून यासी. तो क्षीराब्दिशायी भगवंत दिव्य सहस्त्र वरुषेपर्यंत युद्ध झाले अद्भुत दुर्धर दैत्य नाटोपती. दैत्यास म्हणे नारायण तुम्हास झालो मी प्रसन्न मागा आजी वरदान. यावरी दोघे जण बोलती आदि मायेने केले भ्रमित ते मधुकैटभ उन्मत्त म्हणती तूच मागे यथार्थ याचक होऊन आम्हा पुढे. मग बोले पद्माक्षी रमण तरी द्यावे तुमचे प्राणदान. तो दैत्य दोघे जण घुरणीत लोचन बोलती म्हणती चहूकडे हे जीवन उदका विरहित जे स्थान ते स्थळी घे आमुचे प्राण तुझ दान दिले आम्ही. मग मांडीवरी दोघे धरिले भगवंते विदारून मारिले मासमेध खाली टाकिले त्याची झाली मेदिनी हे. अनंत ब्रह्मांड नायक त्याची लीला परम अतर्क्य. तो कमलातून कमलोद्भव देख बाहेर येता झाला दैत्य वधिले जाणून सुखावला कमलासन करीत अद्भुत स्तवन. आदिपुरुषाचे ते वेळे पुराण पुरुषा नारायणा भक्तवल्लभा जगन्मोहना माया चक्रचालका निरंजना निष्कळ निर्गुणा निरुपाधिका. नमो अनंत ब्रह्मांड नायका हे दयार्णव विश्वव्यापका वैकुंठ पूरपते भवमोचका मम जनका श्रीवल्लभा. हे हरे जगदंकुर कंदा साधु हृदयारविंद मिलिंदा निज जन चातक जलदा ब्रह्मानंदा परात्परा. कमलोद्भव जनका कमलनयना कमलनाभा कमलशयना कमलनायका कमलवदना कमलसदना कमलप्रिया. जय हरी विश्वपालना विश्वव्यापका विश्वरक्षणा विश्वमती चालका विश्वजीवना विश्वकारणा विश्वेशा. जय विबुध ललाट पटलेखना सनक सनंदन मनरंजना दानव कुल निकृंतना भवभंजना भवहृदया. तमवारण छेदक पंचानना नमो पापारण्य कुठार तीक्ष्णा त्रिविध ताप दाह शमना अनंत शयना अनंता. ऐसे स्तविता कमलजात कमलावर तोषला अत्यंत सुहासवदने बोलत विधात्या प्रती ते वेळे. हरी म्हणे कमलासना तू करी आता सृष्टी रचना मग परमेष्ठी लागे चरणा श्री आज्ञा वंदित. आदि माया प्रगटली ते ब्रह्मदेवे प्रीती पूजिली मग सृष्टी अवघी घडली तिच्या वरदे करुनिया. असो लोकपिता जलजासन तोही करी अंबेचे अर्चन सुमेधाऋषी परमसज्ञान सुरथराया प्रती सांगे. अंबिका उदयनामे ग्रंथ मार्कंडेय पुराणीचे संमत ब्रह्मानंदे अद्भुत श्रीधर वर्णित लीला त्याची. इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधा सुरथ संवादे
अंबिका उदये मधुकैटभ मर्दन नाम प्रथमोऽध्यायः। श्री जगदंबार्पणमस्तु। शुभं भवतु। अंबिका उदय अध्याय 2 महिषासुर मर्दन। श्री गणेशाय नमः। श्री अंबिकायै नमः। सुमेधामणे रायासुरथा पुढे ऐक देवीची कथा। श्रवणे निरसे भवव्यथा संताप चिंता नव्हे कधी। महिषासुर दैत्य दुर्धर त्यावरी झाला अत्यंत क्रूर। दैत्य चक्र अपार मेळविली पराक्रमे। पर्वताकार त्याचे शरीर म्हणवी दैत्य कुळा माझी इंद्र। महिषाचे स्वरूप दुर्धर युद्ध समयी धरितसे। नाना रूपे धरी असुर परमदुरात्मा कापट्य सागर। तेणे पराक्रमे थोर त्रिभुवन जिंकिले। सुरासहित सुरेश आपुली पदे टाकून ओस। गिरिकंदरी बहुदिवस गुप्त रूपे राहती। महिषासुर सबल दैत्य इंद्रपदी ठाणे घालीत। त्रिभुवन चळचळा कापत भये करून तयाच्या। इकडे त्रिदश दशाहीन वनी हिंडती दीनवदन। मग सुरासहित सहस्त्रनयन वैकुंठ पीठा प्रती गेला। अद्भुत स्तवन ते वेळे इंद्रादी देव करीते झाले। इंदिरावरा धाव ये वेळे दैत्ये गांजिले आम्हासी। जय हरी कमलपत्राक्षा हे सुरांतक सर्व साक्षा। मख पालका निर्विकल्प वृक्षा कर्माध्यक्षा कर्ममोचका। जय जय हरे वेदोद्धारका कमठ स्वरूपा सृष्टीपालका। नमो सकळ दैत्यांतका वराह वेशा दिनबंधो। नमो हिरण्यकश्यप मर्दना नमो त्रिविक्रम बलिबंधना। नमो ब्राह्मण कुलपालना भृगुकुलावतंसा। नमो पौलस्ती कुल विपिन दहना। नमो मीनकेतनारी हृदय जीवना। नमो चतुर्दश लोकपालना आनंद सदना अनामा। ऐकोनिया अगाध स्तवन परमतोषला पद्माक्षी रमण। तत्काळ देवी मुखातून दिव्य रूपे प्रगटली। सर्व देवाचे अंश घेऊन केले देवीचे स्वरूप निर्माण। तिच्या वदनी रमारमण कालाग्नी रुद्र राहिला। सकल देव केश होऊन अंगी वर्तती दैदिप्यमान। कराग्र झाला चंड किरण वायू श्रवण स्थानी राहे। नयना माझी राहिला अग्न चंद्रे दिधले नवयौवन। यमदंष्ट्रा तीक्ष्ण दैदिप्यमान जाहला। बाहूच्या ठाई बल अद्भुत स्वये राहिला वैकुंठनाथ। वक्षस्थळ जाहला शचिकांत वरुणकंठ होत पै। नाभीस राहिला कमळासन नासिकी अश्विनौ देव दोघे जण। एवं सर्व देव मिळून ओतली एक आदिमाया। रुद्रे दिधला त्रिशूळ विष्णू देत चक्र तेजाळ। इंद्रे दिधले मुद्गल वज्ररूप तेजस्वी। चंद्र देत खेटक वरुणे पाणी पात्र सुरेख। घोर गर्जना बलाहक देता झाला ते वेळे। विधीने दिधले धनुष्य बाण देत चंडांश। हाती खड्ग विशेष यम देत तेजस्वी। मृगेंद्र जाहला वहन देवी निघाली दैदिप्यमान। 33 कोटी देव संपूर्ण भार पाठीसी निघाले। ऐरावतारूढ इंद्र खगेंद्रावरी श्रीधर। वृषभारूढ महारुद्र निज भारेसी शोभतसे। हंसारूढ कमलासन मयुरावरी षडानन। वीरभद्रादी गजवदन निज भारेसी शोभती। लोटले देखोन देवभार दळे सिद्ध करी महिषासुर। लागले वाद्यांचे गजर गर्जती असुर सिंहनादे। चतुरंग दल अद्भुत बळे पृथ्वी उलथो पाहात। मेरू प्रदेशी असंख्यात दैत्यचक्रे मिळाली। उचंबळती सप्तसमुद्र उर्वी मंडळ कापे थरथर। शेषवराह दिग्गज थोर हडबडले ते काळी। देवदैत्यांचा वाद्यध्वनी तो नादन माये गगनी। मिसळल्या पृतना दोन्ही एके ठाई ते वेळे। संग्रामाची झुंज लागली रथासी रथ झगटले ते वेळी। गजासी गज कुंभस्थळी आदळती परस्परे। स्वारावरी लोटले स्वार पायदळ मिसळले समग्र। परस्परे करीती संहार रणदुर्धर माजले। पक्षी उडती वृक्षावरुनी तैसी शिरे उसळती गगनी। करचरण पडती मेदिनी संख्येरहित ते धवा। अशुद्धाचे चालले पूर आसुरी सुर लोटिले समग्र।
झाला एकची हाहाकार, पळती सूर त्रासुनिया. ते वेळी देवीचे स्मरण, सकळ देव करीती गरजून. आदि जननी हा समय कठीण, उदय तुझा करी आता. उदय उदय बोलती समस्त, तो अंबा प्रगटली अकस्मात. तेजन माये दिक्चक्रात, उजळत ब्रह्मांड. त्या तेजा माझी निश्चिती, चंद्र सूर्य उचंबळती. अष्टभुजा प्रगटली शक्ती, शस्त्रे तळपती चपळे ऐसी. शस्त्रास्त्रे वरुषे भवानी, जाती दैत्यचक्र संहारुनी. शिराचे चेंडू ते क्षणी, गगन मार्गे उसळती हो. दैत्य कलेवर विदारोन, शक्ती करी शोणितपान. कोट्यावधी दैत्य उचलोन, गिळिले तत्काळ चंडीने. तो कृतांता ऐसी हाक देऊनी, महिषासुर धाविला ते क्षणी. धनुष्य बाण घेऊनी, महामाया चालिली. महापर्वत विशाळ, तैसा महिषासुर दिसे सबळ. भयाभीत देव सकळ, स्तवन करीती अंबेचे. रक्षी रक्षी आदिमाये, भव भयमोचके कनकवलये. दैत्य संहारी लवलाहे, करी निर्भय भक्तासी. असो देवी देत हुंकार, तेणे उडो पाहे अवनी अंबर. होत दैत्याचा संहार, पडती गत प्राण होऊनी. तो बाहुक दैत्य दुर्धर, तो धाविला देवी समोर. तेणे युद्ध केले अपार, देखता सुरवर भयाभीत. देवीने धावोन सत्वर, केसी धरिला बाहुक वीर. असिलतेने छेदिले शिर, त्रिशूळे शरीर विदारिले. तो महिषासुर क्रोधे धावत, खुरानी पीठ करी पर्वत. सप्त पाताळे दणदणीत, भोगीनाथ भ्रमित झाला. 12 योजने प्रमाण, एकैक शृंग लंबायमान. विशाल शरीर गर्जे दारुण, काळही ऐकोन दचके पै. धडक हाणोन कनकाद्री, वाटे टाकील समुद्री. की खुरानी हे धरित्री, करील वाटे पिष्टवत. कपाळी चर्चिला सिंदूर, अग्निकुंडा ऐसे नेत्र. हाका देता लोक समग्र, चतुर्दश कापती. शृंगांनी पर्वत कोलित, ऊर्ध्वजाती कंदुकवत. देवांची विमाने भंगत, भयाभीत सूर पळती. ते वेळे पर्वताचा पर्जन्य, देवावरी पाडी शृंगे कोलून. विशाल मुख पसरून, अट्टहासे गर्जतसे. भयाभीत देव पळती, देवीचे पाठीसी सर्व दडती. नक्षत्रे भूमीवरी रिचवती, गर्जने सरिसी दैत्याच्या. देवी म्हणे महिषासुरा, क्षणभरी गर्जे तू पामरा. तुझा मृत्यू अविचारा, जवळी आला यावरी. मग मधुपान करुनी लवलाया, बावरली ते महामाया. महिषासुर सरसावनिया, देवीवरी धाविला. देवी म्हणे संघटोन मजसी, तू जय कैसा पावसी. जैसा शशक शार्दुलासी, झोंबी घ्यावयासी पातला. सुपर्णावरी धावे आळिका, की मातंगावरी गोवत्स देखा. की बळे धाविली पिपिलिका, कनकाचळ उचलावया. उर्णा नाभी भावी मनी, स्वतंतु सूत्रे झाकी मेदिनी. वृश्चिक नांगी उभारुनी, ताडी न म्हणे खदिरांगारा. मृगेंद्रासी गिळीन म्हणे बस्त, मक्षिका भूगोल उचलू पाहात. प्रलयानल धगधगीत, पतंग धावे ग्रासावया. की तृणाचा पुतळा, धरू धाविला वडवानळा. वृषभ बहुत माजला, होचू धाविला ऐरावता ते. मत्स्यक भावी मानसी, पर्वत घालीन दाढेसी. तैसा तू असुरा मजसी, संघटो पाहसी पामरा. महिषासुर म्हणे ते वेळे, तू स्त्री होऊन बोलसी आगळे. या देवा देखता सगळे, तुझ गिळितो पाहे पा. ऐसे बोलोन महिषासुर, हाके गरजवीत अंबर. देवीने बाण अपार, तयावरी सोडिले. शिंगे कोलून पर्वत, देवीवरी असंख्य टाकीत. अंबेने फोडून समस्त, एवं पिष्टवत केले. जैशा प्रलय चपळा कडकडती, तैसे बाण सोडितसे शक्ती. असुराचे अंगी खोचती, परी तो न गणी सर्वथा. पुष्पवृष्टी करिता मदोन्मत्त, न मानीच दुःख किंचित. की घन वर्षता पर्वत, दुःख न मानी कदाही. असो महिषासुर तत्वता, तळपतसे देवी भोवता. देवाचे भार देखता, वितळो न पळती चहूकडे. महाव्याघ्र देखता समोर, पळती जैसे अजाचे भार. तैसे भयाभीत सुरवर, वळसा थोर होतसे. प्रळयाग्नीची कराळ ज्वाळा, तैसी देवी धाविली ते वेळा. चक्र सोडिले अवलीळा,
क्रूरचारी तोडिले. महिषासुर एक मुहूर्त महाकपटिया झाला गुप्त. नाना रूपे धरित सिंह व्याघ्र सर्पादी. क्षणभरी होय नर सवेची होय पर्वताकार. मग जपोन कापट्य मंत्र अपार रूपे धरिली तेणे. कोट्यान कोटी महिषे धावती देवीवरी एक सरिसे. भूमंडळ डळमळीतसे कापतसे गगनवरी. पाताळ कूर्म वराह उरगनाथ मोह पावले झाले भ्रमित. गिरिकंदरी देव समस्त भये करून लपताती. अपार देखोन महिषासुर देवीने निजवाणी सत्वर. वेगे स्थापून ब्रह्मास्त्र दैदिप्यमान सोडिले. जैसा उगवता वासरमणी भगणासहित निरसे यामिनी. की ज्ञानोदयी संहारोनी जाय जैसे मोह पटल. तैसे मायावी महिषासुर देवीने दग्ध केले समग्र. जैसे नामस्मरणे अपार दोष पर्वत भस्म होती. मुख्य महिषासुर उरला त्यावरी देवी धावे ते वेळा. जैसी महाप्रळयीची चपळा कडकडून पडे पर्वती. की अंडजपती उडोन सत्वर अकस्मात धरी पादोदर. तैसा अंबेने महिषासुर झोटी दृढ धरियेला. त्रिशूळ घालून सत्वर विदारिले त्याचे उदर. जैसा नृसिंह रूपे इंदिरावर हिरण्यकश्यपा विदारी. असिलता सत्वर काढुनी दैत्याचे शिर छेदिले ते क्षणी. कलेवर रगडुनी पायातळी घातले. सकल देव विनविती ते समयी. आंबे यासन सोडी सहसाही. याचे कलेवर टाकिता लवलाही. मागुती हा उठेल अहो ती अंबा ज्ञान कळा. मोह महिषासुर रगडिला अद्याप पायातळी धरिला. कीर्ती गाती पुराणे असो क्षय पावता महिषासुर. पळो लागले दैत्यभार एक होऊन दिगंबर. लटिकेच विरक्त जाहले देवी आम्हास न सोडी. म्हणून दैत्य तातडी स्त्री वेश धरून नेसती लुगडी. बोडिती दाढी आणि मिशा आम्ही पुरुष न हो निश्चिती. देवी पुढे करुणा भाकिती. एक संन्यासी होऊनी बैसती. एक धरिती मोहन एक चौंडक घेऊन तत्काळ. देवी पुढे घालिती गोंधळ. एक शस्त्रे टाकून सकळ देवी आदर्शन पै घेती. एक रोगिष्ट होऊनी लटिकेच कुंथत पडती मेदिनी. एक वृद्ध दशा धरुनी लटिकेच खोकत बैसले. असो ते महिषासुर मर्दुनी विजय झाली आदी भवानी. सकळ देवी जोडून पाणी स्तविली तेव्हा महामाया. जय जय करुणामृत सरिते निज भक्त पालके गुणभरिते. अनंत ब्रह्मांड फलांकिते आदि माये जगदंबे. सच्चिदानंदे प्रणवरूपिणी चराचर सकळ व्यापिनी. सर्ग स्थित्यंतकारिणी भयमोचिनी ब्रह्मानंदे. श्रीधर तुझे तान्हे होय घेई कडेवरी जननीये. स्वानंद पालखी निजवी स्वये हल्लर गाये प्रेमाचे. ग्रंथानाम अंबिका उदय ज्या माझी अंबेचा उदय निश्चये. पुढे अद्भुत कथा आहे श्रोती होईजे सादर. इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधासुरथ संवादे अंबिका उदये महिषासुरमर्दन नाम द्वितीयोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. अंबिका उदय अध्याय 3 धूम्रलोचन हनन. श्री गणेशाय नमः. श्री अंबिकायै नमः. जय जय ओ ब्रह्मानंदे परम उदारे अनादि सिद्धे. चरित्रे तुझी अगाधे वर्णिता भागे सहस्त्रमुख. श्रोती परिसिजे सादर दितीचे पोटी दोघे कुमर. आवळे जावळे परिकर हिरण्याक्ष हिरण्यकश्यप. आधी उपजे तो धाकटा केवळ मागून उपजे तो वडील. हे जय विजय द्वारपाल शापे असुर जाहले. अहो ते कश्यपसुत दोघे जण हिरण्याक्ष हिरण्यकश्यप दारुण. घोर तप आचरोन अपर्णारमण तोषविला. शिववरदे झाले उन्मत्त हिरण्याक्ष बळे अद्भुत. पृथ्वी काखेस घालून समस्त पळत होता रसातळा. पृथ्वी उचलिता सत्वर एकची झाला हाहाकार. वराह रूपे श्रीकरधर युद्धे करिता जाहला. दिव्य सहस्त्र वरुषे युद्ध केले पुराण पुरुषे. हिरण्याक्ष मारून आवेशे धराधरिली दंतावरी. प्रल्हादा कारणे स्तंभात प्रगटला नरहरी अद्भुत. हिरण्यकश्यपाचा अंत
करुण भक्त रक्षिला. असो हा आता गत कथार्थ. पुढे ऐका अंबिका चरित. हिरण्याक्षाचे दोघे सुत, शुंभ निशुंभ सबलपै. तिही तप करुनी अद्भुत, प्रसन्न केला हेरंबतात. त्रिभुवन पीडिले बहुत, सुर समस्त त्रासिले. पुरुष मात्र जितुका पाही, त्यांच्या हाते त्यास मरण नाही. देवी स्थाने सोडिली सकळही, ठाव न दिसे लपावया. हिमाचळी देवगुप्त, जय प्राप्तीसी तप करीत. मंत्र जप ध्यान विधियुक्त, देवीचे देव आचरती. स्वये हिमाचल आपण, देवीचे करी आराधन. दिव्य सहस्त्र वरुषा प्रसन्न, अपर्णा देवी जाहली. सकल देव आणि हिमपर्वत, दुर्गेचे तेव्हा स्तवन करीत. गाऱ्हाणे सांगती समस्त, शुंभ निशुंभाचे ते वेळे. भयनाशक भक्तवरदायिनी, भवछेदके भवमान उल्हासिनी. तुझ वाचुनी त्रिभुवनी, रक्षिता कोणी असेना. तो भवानीच्या मुखातून, कालिका निघाली श्यामवर्ण. की ते इंदिरापतीची बहीण, हिमनग कुमारी जाहली. असो ती आदि कुमारी, तीस नविसंबे कदा हिमाद्री. कडी एखांदा अहोरात्री, खेळवीत तयेते. हिमाचलाचे घरी देव, विलोकिती कन्येचे लाघव. अद्भुत स्वरूपाची ठेव, ब्रह्मादिका वर्णवेना. ते आदिमाता भवानी, दैत्यवधा प्रगटली विश्वमोहिनी. जिची या स्वरूपावरुनी, ब्रह्मांडची ओवाळीजे. जे आदिपुरुषाची मूळध्वनी, वेदमाता प्रणवरूपिणी. अनंत शक्तीची स्वामिनी, वेदपुराणी वंद्यजे. विधी पुरंदरादी दिनमणी, गर्भी पाळिली बाळे तिन्ही. दंत तेज झळकता मेदिनी, महामणी पाषाण होती. कोट्यान कोटी मीनकेतन, सांडणे होते नखावरून. अंगीचा सुवास संपूर्ण, ब्रह्मांड फोडून वरी जाये. सहज बोलता क्षिती, वाटे रत्नरासी विखरती. पदमुद्रा जेथे उमटती, कमले उगवती दिव्य तेथे. त्या सुवासास वेधोन वसंत, सभोवता गडबडा लोळत. कैवल्य कनकलता अद्भुत, भक्त रक्षावया अवतरली. लावण्यामृत सरिता, ऐसी दुजी नाही तत्वता. एकदा नारदे ते देखिता, आदिमाता वंदिली. पुढील भविष्य जाणून, वेगे निघाला ब्रह्मनंदन. शुंभ निशुंभा प्रती जाऊन, काय सांगता जाहला. म्हणे तुम्हा योग्य स्त्री सुंदरी, आहे हिमाचलाची कुमारी. जिची या लावण्यास निर्धारी, त्रिभुवनी नसे उपमा. या ब्रह्मांड मंडपात पाहता, ऐसी दुजी नाही तत्वता. रंभा उर्वशी देवकांता, दास्यत्व करीती तयेचे. सुंदर स्त्रीविण संसार, जैसे दीपेविण मंदिर. की रवी शशीविण अंबर, कळाहीन जेवी दिसे. दैत्ये पाठवून निर्धारी, जरी आणाल हिमनग कुमारी. तरीच पुरुषार्थी महिवरी, मग मी तुम्हास म्हणेन. ऐसी तेथे कळी लावून, गेला वेगे ब्रह्मनंदन. दैत्यास अवस्था पूर्ण, तिच्या स्वरूपाची लागली. गळी गोविला मीन, की फासी सापडला हरिण. तैसे दैत्य दारुण, पंचशरे भेदिले. मग सुग्रीव नामे दैत्य, त्यास शुंभ निशुंभ सांगत. तुवा जाऊन या तेथ, महिमा आमचा वर्णिजे. देव पळविले समस्त, तीस सांग आमुचा पुरुषार्थ. सकळाची वैभवे हाते यथार्थ, आम्हीच एक त्रिभुवनी. ते जरी न गणी आम्हासी, तरी बळेच आणावी भीड कायसी. यावरी प्रतिउत्तर त्यासी, सुग्रीव देता झाला. बळे आणिता ती लागून, पुढे न दिसे क्षेम कल्याण. दिसतो अनर्थ दारुण, विचारून पहा तुम्ही. श्रावणारी स्नुषेचे हरण, बळे करिता द्विपंचवदन. कोण ते पावला कल्याण, विचारून पहा तुम्ही. जे गोष्टीने होय अनर्थ, आणि स्वकुलाचा होय घात. ऐसी कुबुद्धीस पंडित, वश्य नव्हे कालत्रयी. टाकुनी या शुद्ध पंथ, आड मार्गे जो गमन करीत. त्यास अपाय येतील यथार्थ, त्यास संदेह नसेची. वेदशास्त्री जे अनुचित, तेथे बळेच घाली चित्त. तेने आपला आपण केला घात, यास संदेह नसेची. परसतीचा अभिलाष, महापुरुषास ठेवणे दोष. बलवंतेसी मांधणे कास, मग अनर्थास काय उणे. महासर्प उसा घेऊनी, केवी निजेल सुखशयनी.
बळेच गृहास लाविला अग्नी, मग अनर्थास काय उणे. परद्रव्याचा अभिलाष, जाणोन प्राशन करणे विष. करिता परनिंदा परद्वेष, मग अनर्थास काय उणे. सुग्रीव बोलिला नीती बहुत, परी ते नायकती उन्मत्त. जैसा वेदार्थ करिता पंडित, ते शतमूर्खासी न मने जेवी. कमल सुवास परम सुंदर, परी तो काय घेऊ जाणे दरदूर. मुक्ता फलाचा आहार, बक काय घेऊ जाणे. कस्तुरी अत्यंत सुवास, परी ते घेऊ काय जाणे वायस. तत्व विचार मद्य पियास, काय व्यर्थ सांगोनिया. जन्मांधा पुढे नेऊन, व्यर्थ काय रत्ने ठेवून. की उत्तम सुस्वर गायन, बधिरा पुढे व्यर्थ केले. पतिव्रतेचे धर्म सकळ, जारणीस काय सांगून फळ. धर्मशास्त्र श्रवण रसाळ, वाट पाड्यास कायसे. नित्य दुग्धे नाहला वायस, परी तो कदा नव्हे राजहंस. दुधा माझी कोळसा बहुदिवस, घासिता उजळ नव्हेची. सिकता शिजवली बहुकाळ, परी ते कदा नव्हे मवाळ. परीस नेऊन अमौल्य, खापरासी घासला. निर्बला हाती दिधले शस्त्र, की बोरीवरी घातले वस्त्र. की अत्यंत जो दिव्य मंत्र, अपवित्रास सांगितला. दूध उकरडा ओतिले, की मसणी मंडप दिधले. कस्तुरीने लिंपिले, टोणगी याचे अंग व्यर्थ. षोडशोपचारी पूजिले प्रेत, ते जैसे गेले व्यर्थ. तैसे ते बोधिले उन्मत्त, परी सर्वथा नायकती. शुंभ निशुंभ क्रोधे बोलती, तू काय आम्हासी सांगसी नीती. मृगेंद्रासी सांगावया रीती, जंबुक जैसा पातला. बृहस्पतीसी मुका जाण, शिकवू आला शब्द ज्ञान. मूढा तेथवरी तू जाऊन, बोधून आणि तयेसी. सुग्रीव तेथून निघाला, क्षण न लागता आला हिमाचला. राजमंदिर प्रवेशला, तो ते श्यामला देखिली. देवी पुसे वृत्तांत, कोठून आलासी कोणाचा दूत. ये रे सर्वही केले श्रुत, वर्तमान शुंभाचे. शुंभ निशुंभ बळवंत, देव दर्प हरण कुशल बहुत. सकल कला प्रवीण बुद्धिवंत, वरी तू सत्य तयासी. ऐकोन तयाचे वचन, देवी बोले सुहास्य वदन. शुंभ निशुंभाचे जाण, आले मरण जवळी पै. सुग्रीव म्हणे ते येऊन, तुझ बळेच नेतील उचलोन. देवी म्हणे न लागता क्षण, संहारी न तयासी. मजसी भिडो पाहती देख, जैसे महेशा पुढे मशक. की वडवा नला पुढे काक, भस्म होईल निर्धारे. इंद्रा पुढे जैसे रंक, की ज्ञानिया पुढे महामूर्ख. की केसरी पुढे जंबुक, सूर्या पुढे खद्योतपै. की दीपा पुढे पतंग, की खगेंद्रासमोर उरग. की राजहंसा पुढे काग, कळाहीन अपवित्र. की नामा पुढे पाप देख, की वेदांता पुढे चारवाक. की शिवासमोर मशक, मीनकेतन जेवी दिसे. पंडिता पुढे अजापालक, की श्रोत्रिया पुढे हिंसक. की वासुकी समोर मूषक, लक्षण पाहू पातला. अग्नी पुढे जैसे तृण, की ज्ञाना पुढे अज्ञान. की महावाता पुढे जाण, जळद जाळ जैसे का. तैसे शुंभ निशुंभ देख, मजसी भिडो पाहती शतमूर्ख. ऐसे ऐकिता तो वार्तिक, सुग्रीव बहुत क्षोभला. म्हणे शुंभ निशुंभ महाबळी, ज्यासी त्रिभुवन कापे चळी. तू स्त्री होऊन हातोफळी, त्यासी म्हणसी माजवीन. न लागता एक क्षण, मी तुझ नेईन उचलोन. परी मी शिष्ठाई करू आलो जाण, सौम्योपचारे करुनिया. देवी म्हणे रे मशका, बहुत बडबडसी कीटका. मजसी भिडता शतमूर्खा, भस्म होसील निर्धारे. खद्योत आपुले तेजपूर्ण, दावी चंडांशा लागून. की मृगेंद्रा पुढे येऊन, मार्जारे उड्डाण मांडिले. की सज्ञान पंडिता पुढे, बोलावया आली महामूढे. की जंबुक आपुले पवाडे, व्याघ्रा पुढे दावित. की रासभे ब्रिदे बांधोन, नारदा पुढे मांडिले गायन. की मूषक बहुत मिळोन, वासुकीसी धरू आले. जाय रे सुग्रीवा येच क्षणी, त्या दोघासी युद्धास आणि. म्हणावे मज तुम्ही जिंका समरंगणी, मग मी तुम्हासी वरीन. सांग जाऊन दोघा जणा, सत्वर यावे सहित पृतना. सुग्रीव जाऊन त्याच क्षणा, शुंभ निशुंभा प्रति सांगे. म्हणे प्रलय मेघातील चपला, तैसी ती दिसे जाज्वल्य अबला. तिचा प्रताप दिसे आगळा,
ब्रह्मांडमाला घडामोडी, ते गर्वेन लेखीच कोणा, म्हणते समरी जिंकील आपणा, तोच वर होईल जाणा, करा सेना सिद्ध वेगी. सुग्रीव म्हणे स्वरूप अद्भुत, या ब्रह्मांड मंडपात, ऐसे स्वरूप सौंदर्य निश्चित, दुसरे न दिसे शोधिता. रंभा उर्वशी विलासिनी, कुरवंडी करावी नखावरुनी, शंभरारी कांता इंद्रायणी, दासी जमती तयेच्या, जैसा घनश्याम इंदिराकांत, तैसीच ते श्यामला अद्भुत, आकर्ण नेत्र विकासित, मुख मृगांकन वर्णवे, मुखी झळकती दंतपंक्ती, बोलता जिकडे पडे दीप्ती, पाषाण ते हिरे होती, रत्ने विखरती बोलता. तिचे अंगीचा सुवास, भेदून जाय महदाकाश, वाटे इनेच भुलविला आदिपुरुष, आपुल्या स्वरूप विलासे. पाय ठेविता धरणी, पदमुद्रा उमटती जे स्थानी, वसंत तेथ येऊनी, लोळे फुलोन सुवास, चंद्र सूर्याच्या गाळून ज्योती, तैसी करणी ताटके तळपती, मुक्त घोष ढाळ देती, कृतिका पुंज जैसे का, आकर्ण पर्यंत विशाल नयन, माझी विलसे सोगयाचे अंजन, कपाळी मृगमद रेखिला पूर्ण, वरी बिजवरा झळकतसे, शीत दाहकत्व सांडुनी, शशांक आणि वासरमणी, सदा विलसता ती दोन्ही, मुक्ते गगनी भगणे जेवी. विद्युत प्राये दिव्य अंबर, मुक्त लगचोळी शोभे विचित्र, वरी एकावली मुक्ताहार, पदकी अपार तेज फाके, दशांगुली मुद्रिका यंत्राकार, वज्रचुडे मंडित कर, कटी कांची वरी हिरे थोर, जैसे दिनकर जडियेले, वाकी नुपुरे दिव्यचरणी, ऋणझुणती चालता धरणी, जिची या स्वरूपावरुनी, कोटी अनंग ओवाळीजे. ऐसे स्वरूप वर्णिता जाणो, शुंभास आली काम मूर्छना, सावध होऊन म्हणे ऐसी ललना, मज कैसी प्राप्त होईल. मग धूम्र नाम दैत्य सबळ, सवे रुद्राक्षौणी दिधले दल, रणतुरे वाजती विशाल, पृथ्वी मंडळ डळमळिले. दळ भारेसी ते वेळा, हिमाचला जवळी आला, तो इकडे सकळ देव मेळा, एकवटला मायेपासी. अष्टभुजा आदी भवानी, निघे मृगेंद्रावरी बैसोनी, सवे 64 कोटी योगिनी, इच्छा मात्रे प्रगटल्या. अनंत शक्तीची स्वामिनी, असंख्य देवी मिळाल्या ते क्षणी, 9 कोटी कात्यायनी, 64 कोटी चामुंडा, 8 कोटी भूतावळी, घेऊन चालली भद्रकाली, ज्वाला वेताळ महाकाळी, असंख्यात प्रगटले. ब्रह्मादी देव शचीवर, पाठीसी चालिले करुण भार, होत वाद्यांचा गजर, धराधर डळमळीला. दोन्ही दळे एकवटली, संग्रामाची झुंज लागली, कोट्यान कोटी ते काळी, प्रेते पडिली दैत्यांची. ऐसे देखून धूम्रलोचन, पुढे वेगे लोटिला स्यंदन, देवी समोर येऊन, बोले तीक्ष्ण ते वेळे, म्हणे गे न लगता एक क्षण, नेईन निशुंभापासी धरून, निशुंभा वेगळावर आन, नाही तुझ तत्वता. देवी म्हणे ते वेळी, सन्निपात होय मरणकाळी, तैसी करिसी अचागळी, महामलिना पामरा. ऐसे वचन तीक्ष्ण ऐकता कोपला धूम्रलोचन, वर्षो लागला प्रलय बाण, देवावरी ते धवा. जो जो येत त्याचा बाण, देवी टाकी पिष्ट करून, जैसे मूढाचे वाग्जाल पूर्ण, चतुर उच्छेदी एकदाची. एक दिवस संपूर्ण, युद्ध करी धूम्रलोचन, मग देवीने अर्धचंद्र बाण, धनुष्यावरी योजिला. वृक्षाग्रीचे लक्षण फल, झेपावे जैसा पक्षी चपळ, तैसे धूम्राक्षाचे शिरकमळ, उडविले क्षण न लागता. धूम्राक्षाची सेना सकळी, अनंत शक्तीनी संहारिली, शुंभ निशुंभाजवळी आली, घायाळे तेव्हा पळतची. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, आता वीर रस माजेल अपार, तो अंबिका उदय परिकर, श्रोती सादर परिसिजे. इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधा सुरथ संवादे अंबिका उदये धूम्रलोचन हनन नाम तृतीयोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. अंबिका उदय अध्याय 4. चंडमुंड रक्तबीज हनन. श्री गणेशाय नमः. श्री जगदंबायै नमः. वेदमाता ज्ञानकळा, जे रची अनंत ब्रह्मांडमाला, जिने आदि पुरुष जागविला, लिले आणिला सगुणत्वा. निज भक्तासी रक्षावया,
अवतरली ही आदिमाया, शुंभ निशुंभ वधावया, हिमाद्रितनया जाहली, मागे धूम्राक्ष पाडिला रणी, ते शुंभ निशुंभ ऐकता श्रवणी, मग चंड मुंड ते क्षणी, सैन्यासहित पाठविले, वस्त्राभरणी गौरविले, काळे बोलावू धाडिले, चतुरंग दळ निघाले, अत्यद्भुत ते समयी, पदाती दल पुढे चालिले, त्या मागे तुरंग लोटले, पाठीसी मदोन्मत्त चौताळले, पर्वताकार ते समयी, त्या मागे रथाचे थाट, चालता पर्वत होती पिष्ट, दैत्य निघाले अचाट, नाना विकट रूपाचे, एक अश्वमुखे दुर्धर, एक गजमुखे बल अपार, एक खर मुखे थोर, शब्द करीत धावती, एक बोकडा ऐसे वदन, एक वृषभ मुखे बल गहन, एक सिंह वदन गगन, हाके सरसी गाजविती, मांजर मुखे कित्येक, व्याघ्र मुखे निघती देख, मर्कट मुखे फोडिती हाक, महिष वदन बहुतची, वृक मुखे श्वान मुखे, एक काजल पर्वतासारिखे, भाली सिंदूर भ्यासुर देखे, कंप सुटे पाहता, बाहेर दाढा निघाल्या शुभ्र, हाके गाजविती अंबर, देवी समीप आले भार, वात वेगे करुनिया, मिसळली दोन्ही दळे, असंभाव्य रण मांडले, असंख्य शक्ती ते वेळे, उठावल्या एकदाची, लोटलात सकळ देवमेळा, अति कोल्हाळ तेव्हा गाजला, वाटे कल्पांत जाहला, डळमळीला भूगोल, चपला जैशा झळकती, तैशा असिलता तळपती, परस्परे बाण सोडिती, जैशा वर्षती मेघधारा, मोडले दैत्यांचे भार, एक पळती सांडून समर, एक विवरी लपती अपार, सागरी बुडती अति भये, उणे देखोन चंडमुंड, पुढे धाविले ते प्रचंड, शराची वाकडी उदंड, पाडिते जाहले ते धवा, ऐसे तेव्हा देखोनिया, सरसावली आदिमाया, मृगेंद्रावरी बैसोनिया, प्रलय हाक फोडिली, धनुष्य ओढिले सबळ, छेदिले दैत्याचे बाणजाळ, जैसे उगवता सूर्यमंडळ, भगणे सर्व झाकोळती, की एक उठता विनायक, असंख्य संहारती दंदशुक, की सुटता चंडवात, जलद जाल वितळे, एक विष्णू नामे करून, असंख्य दुरिते जाती जळोन, की चेतता अतिकृशान, असंख्य वने दग्ध होती, की मूर्खाचे वाग्जाळ समस्त, एकाच वचने उडवी पंडित, की एक सिंहनादे गजबहुत, पडती गत प्राण होऊनिया, हृदयी प्रगटता बोध, सहपरिवारे पळती कामक्रोध, की प्रत्यया येता ब्रह्मानंद, क्षुद्रानंद विरती, अंबिका सोडी एक शर, त्या पासाव निघती अपार, जैसा एकुलता एक पुत्र, संतती वाढे बहुत्याची, जैसा तैलबिंदू जळी पडता, पसरे चहूकडे तत्वता, की सत्पात्री दान देता, कीर्ती प्रगटे सर्वत्र, की कुलवंतास उपकार करिता, ते यश प्रगटे न सांगता, तैसा एक बाण सोडिता, पसरती शर चहूकडे, चंडमुंड सोडिती शर, प्रलय विजे ऐसे अनिवार, मोडती तेव्हा देवाचे भार, प्रेते अपार पडियेली, इंद्रे अमृत शिंपुनी, कुणपे उठवी ते क्षणी, असो देवीची अगाध करणी, खिळले बाणी दैत्य सर्व, असंभाव्य देवीचे बाण, सुटती वेगे चापापासून, जैसे चतुराच्या मुखातून, शब्दे निघती अपार, की रथ क्रमवर्णे क्रमे करून, पंडित करीती वेदाध्ययन, तैसी चपळत्वे करून, शर सोडी आदिशक्ती, की मेघीहून अवधारा, अपार पडती तोयधारा, की ओंकारापासून अपार, ध्वनी जैसा निघती, की मूल मायेपासून एकसरे, असंख्य जीवसृष्टी उभारे, की चपळ लेखकापासाव एकसरे, असंख्य अक्षरे उमटती, तैसी चंडी चपळ जाणा, सोडिती झाली चंडबाणा, चंडमुंडाची बहुत सेना, संवारोन पडियेली, चंड क्रोधावला अद्भुत, अस्त्रे तेणे सोडिले बहुत, जात वेदास्त्र प्रेरित, शक्ती सोडित पर्जन्य बहु, चंडे प्रेरिला चंडवात, शक्ती प्रेरी सवेची पर्वत, दैत्य वज्रास्त्र सोडित, माया प्रेरित माहेश्वर, दैत्य दावित युद्धगती,
परी त्या देवी पुढे न चलती, त्रिशूळ घेऊन महाशक्ती चंडावरी लोटली हो. जैशी प्रलय चपळा पूर्ण, पर्वती पडे कडकडून, तैसे त्रिशूले करून हृदय चंडाचे विदारले. असिलतेने छेदिले शिर, पडिला पडिला चंडवीर, देव करीती जय जयकार, अंबा विजय म्हणूनी. येरीकडे मुंडे पर्वत, शक्तीवरी टाकिले बहुत, महामाया बाणी चूर्ण करीत, एवं पिष्टवत जयापरी. असो देवीने घेऊन मुसळ, मुंडाचे मुंड फोडिले तत्काळ, जैसे विदारे पक्व फळ, तैसा असुर पडियेला. ऐसा मारिला मुंड असुर, देव वर्षती पुष्पसंभार, कळला शुंभ निशुंभा समाचार, केला संहार शक्तीने. शुंभ निशुंभ शोक करीती, म्हणती काळाची विपरीत गती, स्त्रीच्या हाते दैत्य पडती, महायोद्धे बळार्णव. जंबुकी मारिले पंचानन, मत्स्यकी गिळिला प्रळय पवन, मुंगीने मेरू उचलोन, दाढे खाली रगडिला. मग रक्तबीज दैत्य त्यास गौरविले अद्भुत, नाना वर्णाचे अपरिमित दानववीर निघाले. एक सिंदूर वर्ण दैत्य, एक जैसे काजल पर्वत, एकाचे अद्भुत केश लांब रुळताती. एक भोरे पिंगट वर्ण, एक निर्नासिक विक्राळ वदन, एक चरण त्रिचरण संख्येरहित निघाले. नवकोटी निघाले असुर, मुख्य रक्तबीज साचार, रणभूमीसी सत्वर, येता झाला ते काळी. इकडे आंबेच्या दळी, औटकोटी भूतावळी, नवकोटी चामुंडा सकळी, 64 कोटी योगिनी. वेताल भैरव अपार, 33 कोटी देवभार, दिवट्या घेऊन समग्र, गोंधळ घालिती आंबे पुढे. दैत्याचे काढून कोथळ, तेच चंडके करून विशाल, रंगी नाचती वेताल, दिवट्या करी झळकती. तंत वितंत घनसुस्वर, चतुर्विध वाद्यांचे गजर, दुंदुभी वाजवी पुरंदर, नादे धराधर थरकतसे. तो लोटले दैत्याचे भार, मांडले युद्धाचे घनचक्र, शक्ती उठावला समग्र, प्रलय हाक फोडितची. देव तेव्हा आपल्या शक्ती, प्रगट समरंगणा पाठविती. विष्णू माया त्वरित गती, गरुडारूढ निघाली. शंखचक्रादी आयुधे घेऊनी, निघाली वेगे विष्णुरूपिणी. वृषभारूढ रुद्रायणी, दशभुज सायुधा, ऐरावतारूढ इंद्रायणी, निघाली वज्र हाती घेऊनी. हंसारूढ कामिनी, ब्रह्मशक्ती चालली. मयुरारूढ षडाननी, सिंहारूढ गजवदनी, रथारूढ आदित्यनंदिनी, शक्ती वेगे धाविली. मेषारूढ अग्निरूपिणी, एवं सकल शक्ती धावोनी. अद्भुत युद्धे समरंगणी, करित्या झाल्या ते धवा. रक्तबीजाचे दळ अपार, शक्तीनी संहारिले समग्र. मग रक्तबीज सत्वर, वर्षत उठला शस्त्रास्त्री. अंबेने सोडिले शर, भेदिले रक्तबीजाचे शरीर. रक्तधारा सुटल्या अपार, परी नवल थोर वर्तले. जितुका रक्तबिंदू पडत, तितुके रक्तबीज होती अद्भुत. त्याचे अंगी बाण रुतत, रक्तोद्भूत होती बहु. एक पळ न भरता जाण, कोटीच्या कोटी झाले निर्माण. सकल देवासहित सहस्त्र नयन, चिंता रणवी पडियेला. पृथ्वी भरी रक्तबीज झाले, शस्त्रे लागत होती आगळे. मग महामाया ते वेळे, काय बोलत शक्ती प्रती. वरीच्या वरी धरुनी रक्त, पान करागे तुम्ही समस्त. मग क्षोभिल्या शक्ती अनंत, संहारित चालिल्या. वरीच्या वरी छेदिती शिर, करपात्री धरिती रुधिर. प्राशन करीती अपार, गिळिती शरीरे सवेची. दैत्य शरीराचे कुटके करीती, गटगटा गिळुनी रक्ते प्राशिती. एक क्षणा माझी जगती, निष्कंटक केली हो. जैसा उगवता वासरमणी, एकही नक्षत्र न दिसे नयनी. तैसे रक्तबीज संहारोनी, विजयी भवानी जाहली. रणी न दिसे एक प्रेत, रणभैरव चहूकडे धावत. एकाचे हाती एक ओढीत, असती ही तेत न उरेची. झोटिंगरणी आरडत, सव्याप सव्वे चौताळत. म्हणती क्षुधेने व्यापिले बहुत, एकही प्रेत नाढळे. मुख्य रक्तबीज जो उरला, तो देवीने उभाच रणी चिरला. वरच्यावरी गिळिला, रक्त खाले न पडता. ऐसा रक्तबीज सैन्या समवेत,
देवीने ग्रासीला क्षणात, जैसा शिखी पेटता अद्भुत, वन समस्त दग्ध होय. उदो उदो म्हणून गोंधळ घालिती भूतगण, म्हणती अंबे शुंभ निशुंभ मारून, सैन्या समवेत टाकीका. अंबिका उदय ग्रंथ थोर, पुढे शुंभ निशुंभाचे युद्धे अपार. ब्रह्मानंदे श्रीधर अभंग साचार वर्णिलते. इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधासुरथ संवादे अंबिका उदये चंडमुंड रक्तबीज हनन नाम चतुर्थोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. अंबिका उदय अध्याय 5. शुंभ निशुंभ मर्दन. श्री गणेशाय नमः. त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी, दोषत्रय संहारके त्रितापशमनी, त्रिकालजे सादर तुझे भजनी, देहत्रय रहित ते. त्रय अवस्था निरसून, त्रय अभिमान गाळून, त्रय स्थाने ओलांडून, त्रिगुणातीत ते होती. त्रय मात्रातीत वेगळे, त्रिविधा मुक्ती निरसून आगळे, त्रिपदातीत ते झाले कालत्रय विरहित. त्रिविध भोगाहून पर, वेदत्रयाहून निर्विकार, भुवनत्रय स्वामिनी साचार, तुझे स्वरूप वेगळे. असो रक्तबीज संहारून, अंबा विजयी स्वानंद घन, विबुध ब्रह्मानंदे करून, यशवर्णिती अंबेचे. कळला शुंभ निशुंभास समाचार, रक्तबीज संहारीला समग्र. क्रोधावले दोघे असुर, सैन्य सत्वर सिद्ध केले. संग्राम संकेत भेरी, परम धडकल्या ते अवसरी. शुंभ निशुंभ सह परिवारी, युद्धालागी निघाले. सकल प्रधान सहर कुमर, श्रोणितपुरीचा सर्व दलभार. निघता झाला अपार, सेना समुद्र ते काळी. श्रोणितापुरींची महाद्वारे, तेव्हा उघडली एकसरे. दळ चालिले गजरे थोरे, जेवी प्रलयी फुटले समुद्र. पाय दळ चालिले अपार, पर्वता समान प्रचंड वीर. कासा घातल्या विचित्र, अभेद कवचे आणि ब्रिदे. आपाद मस्तक पर्यंत, खेटके विशाल झळकत. असिलता कुंत शक्ती बहुत, शूल तोमर आयुधे. लोहार्गला खडगे मुद्गल, कोळीते कातिया गदा विशाळ. परश यमदंष्ट्रा भिंडमाळ, घेऊन चपळ धावती. त्यांचे पाठीमागे विचित्र, लोटले तुरंगमाचे भार. की ते अश्वरत्नाचे भांडार, एकसरे उघडिले. असंख्य श्यामकर्ण सुंदर, पुंच पिवळे आरक्त खुर. डोळे ताम्रवर्ण सुंदर, तिही लोकी गती जयाची. सूर्यरथीचा चिंतामणी, त्याचे वेगे क्रमिती अवनी. एक निळे पिवळे दिसत गगनी, प्रतिशब्द उठत. एक पाखे परमचपल, एक माणिका ऐसे तेजाळ. सावळे निळे चंचळ, चांदणे पडे अंग तेजे. एक सिंह मुख सुंदर, एक चकोर चंद्रवर्ण सुकुमार. क्षीरकेशर कुंकुम सुंदर, वर्णाचे एक धावती. जांभुळे सुवर्णवर्ण चपळ, हे जंबूद्वीपी निपजती सकळ. श्वेतद्वीपीचे श्वेत ढवल, शशिवर्ण हासले. क्रौंच द्वीपीचे चित्र विचित्र, शाकद्वीपीचे वेग अपार. शाल्मली द्वीपीचे सुकुमार, कुचद्वीपीचे सबलपै. पुष्करीचे श्यामकर्ण, ते उदकावरी जाती जेवी पवन. जबडा रुंद आखुडमान, ते बदक श्यामकर्ण निघाले. रणांगणी परमधीर, ते अरबी वारू सुंदर. कंचीचे चपल सुकुमार, समरी धीरन धरितो. खगेश्वरा समान गती, पक्षांचे अंतरिक्षी उडती. खुणाविता प्रवेशती, परदळी पवनासम. जैसी का आलात चक्रे, तैसे राऊत फिरित त्वरे. असिलता झळकती एकसरे, की प्रलये चपला जापरी. अश्व खड्ग क्षत्री पूर्ण, तिहीचे व्हावे एक मन. शुंभ निशुंभ तैसेच पूर्ण, असंख्य वारू चालिले. आसी पंजरी पाखारिले बहुत, अलंकार घातले रत्नखचित. विशाल मुक्त घोष झळकत, नाचत समर भूमिसी. नुपुरे गरजती चरणी, पुढील खूर न लावती अवनी. रत्न खचित मोहळी वनी, झळकती चपळे समान. वज्र कवचे लेऊन बळवंत, वरी आरूढले राऊत. त्याचे पाठीमागे मदोन्मत्त, गजभार किकाटती. जैसे ऐरावतीचे सुत, चपळ श्वेत आणि चौदंत. झुली घातल्या रत्नखचित, पृष्ठोदरी आवळिले.
वरी रत्नजडित चवरडोल, ध्वज भेदिती वरी निराळ, घंटा वाजवी सबळ, चामरे थोर रुळती, वरी गज आकर्षक बैसले, सुपर्ण चंचुवत अंकुश घेतले, संकेत दाविता चपळबळे, परचमूत मिसळती, त्याचे पाठीमागे दिव्य रथ, चपळे ऐसी चक्रे झळकत, वरी ध्वज गगन चुंबित, नाना वर्ण तळपती, धनुष्य शक्ती नाना शस्त्रे, रथावरी रचिले अपारे, कुशल सूत बैसले धुरे, वाघदोरे धरुनिया, शशिवदना भेरी धडकती, वाटे नादे उलेल जगती, शंख वाजता दुमदुमती, दिशाची उदरे ते धवा, ढोलगी डबिडी करताल, त्यात सनया गर्जती विशाल, शृंगे बुरुंगे कहाल, दौंडकी दुटाल वाजती, असो शुंभ निशुंभ रणनोवरे, रणमंडपात चालले गजरे, मुक्ती नवरी वर्तील निर्धारे, देवीच्या हस्ते करुनिया, मनोवेगे भार लोटले, शक्ती दळासी येऊन संघटले, तो माया चक्र सरसावले, मिसळले युद्धा लागी, त्रिदशा समवेत शचीनाथ, रणी मिसळला अकस्मात, तो रणधुमाळी गाजली तेथ, डळमळीत उर्वी तेव्हा, रथासी रथ संघटती, गजासी गज झगटती, उसणे घाई वीर भिडती, पूर धावती अशुद्धाचे, पर्वता समान दैत्य थोर, विक्राळ तोंडे भाळी सिंदूर, बाबर झोटी दाढा शुभ्र, जिव्हा आरक्त लळलळती, खदिरांगार धगधगीत, तैसे नेत्र त्याचे आरक्त, मद्यपाने झाले उन्मत्त, शस्त्रे घेऊन मिसळती, देवाचे करुण पुतळे, घातले चरणीची येरुळे, हाका देती परमबळे, एकदाची सर्वही, कृतांतवत धावती असुर, टाकीती पाषाण पर्वत अपार, देवाचे अस्थि पंजर, चूर होती लागता, दैत्य उठावले बळे, तोडीती देवांची कंठनाळे, किंवा उसळती नारिकेळे, कोटीच्या कोटी आकाशी, जैशी इक्षुदंडाची खंडे, एकदाची पडती प्रचंडे, तैसी पाणी चरणाची कांडे, दैत्य हस्ते उसळती, खेटका आड दैत्य दडती, कुंत शक्तीने बळे खोचिती, सुरदळे विदारोन पडती, ठाई ठाई असंख्ये, दैत्यांचा अनिवार मार, देवदळ मोडले समग्र, देवीचे पाठीसी दडती सुर, रक्षी अंबे म्हणूनिया, सिंहारूढ आदी भवानी, जैसी प्रलये वीज पडे अवनी, तैसी दैत्य भारात येऊनी, महामाया संचरली, अनंत शक्ती खडगे घेऊनी, देवी सरिषा लोटल्या करणी, जैसा वणवा पेटला वनी, तैसे दैत्य संहारिले, की जलद जाल अपार, विध्वंसी जैसा चंड समीर, तैसे संहारिले दैत्य भार, शुंभ निशुंभ विलोकिती, रथ लोटोन दोघे जण, देवी समोर वर्षती बाण, ते वरीच्या वरी तोडून, क्षणमात्रे टाकी अंबा, निशुंभ मंत्र जपोन, शक्ती दळावरी सोडी सर्पबाण, देवीने न लागता क्षण, गरुड सोडिले अपार, सर्प संहारोन समस्त, सुपर्ण झाले सवेच गुप्त, तारकासुर अकस्मात, निशुंभे तेव्हा प्रेरिले, तो स्वामी कार्तिक ते वेळे, अंबेने अपार सोडिले, दैत्य विघ्नास्त्र प्रेरिले, देवीने सोडिले हेरंब बहु, दैत्य सोडिला सरितापती, देवी प्रेरी वरी अगस्ती, रोगास्त्र निश्चिती, दैत्य सोडी ते धवा, त्यावरी औषधास्त्र, अंबा प्रेरी सत्वर, येरे दोष सोडिले अपार, प्रेरिले नामास्त्र देवीने, दैत्य बहुत उपाय केले, परी ते सर्वही निर्फळ झाले, जैसे मूढाचे वाग्जाळ न चले, पंडिता पुढे सर्वथा, सर्वास जाळी अग्न, परी मेघा पुढे होय क्षीण, विश्वास जाची मीनकेतन, परी शिवा पुढे न चले ते, सर्वात श्रेष्ठ वारण, परी सिंह दर्शने पावे मरण, असो देवीने शर सोडून, रथ छेदला निशुंभाचा, अश्वध्वजा सहित स्यंदन, देवीने केला रणी चूर्ण, मग निशुंभ खड्ग घेऊन, देवीवरी चौताळला, जैशी क्षणप्रभा तळपत, तैसा अंबे भोवता चौताळत, दिव्य चक्र अकस्मात, देवीने तेव्हा प्रेरिले, तेने छेदिले कंठनाळ, नखे खुडीजे जेवी कमळ, गगनी उसळले तत्काळ, अंबेने झेलिले वरच्यावरी, पाया खाले घालून, देवीने केले तत्काळ चूर्ण, ऐसा निशुंभ पडिला देखोन, शुंभे मांडिले शोकाते, भूमीवरी टाकिले शरीर,
म्हणे गेला गेला निशुंभवीर, दिशा शून्य यावरी समग्र, पाठ राखा नसे कोणी. मग दैत्यवीर येऊन तयासी बैसविती उठवून, निर्भत्सती अवघे जन, वेळ कोण पाहे येथे. घे शस्त्र धरी आगवण, बंधूचा सूड घेई पूर्ण, यावरी शुंभ हाक देऊन, देवी समोर लोटला. शुंभ म्हणे ये क्षणी, तू आगे बंधू माझा पाडिला रणी. आजी तुझ जिंकोन समरंगणी, स्त्री करीन बळेची. तू मज घाली लवकरी माळ, ना तरी छेदीन तुझे शिरकमळ. यावरी ते वेल्हाळ प्रतिउत्तर देत काय. तू केळवलासी रणनोवरा, तुझ अवदशा वरील पामरा. तुझ्या आतड्याचे पोवते सत्वर, गळा तुझ्या घालीन. रण तळवट बोहले, त्रिशूल घाये बासिंगे नेमिले. आरक्त शोणित तैले, अभ्यंग तुझ करीन. वाघ निश्चय तो केला, आयुष्य सीमा अंतरपट धरिला. बाणधारा अक्षता सबला, पडतील आता तुझवरी. यमपुरी पर्यंत तुझी वरात मिरवेल सत्य. वऱ्हाडिणी तुझे मांस रक्त, जेवितील योगिनिया. तुझ्या स्त्रिया शंख करीती, तीच वाद्ये तुझ भोवती. पुढती जागा नव्हे निश्चिती, रणमंचकी पहुडे का. ऐसे वचन ऐकता तीक्ष्ण, शुंभ तेव्हा वर्षे बाण. बहुत युद्धे झाले दारुण, परी ते शक्ती नाटोपे. देवीने बाण सोडून अद्भुत, पिष्ठ केला शुंभाचा रथ. मग खड्ग घेऊन अकस्मात, देवीवरी लोटला. जैसी लवे विद्युल्लता, तैसा तळपे देवी भोवता. मग अर्धचंद्र बाणे तत्वता, खड्ग देवीने छेदिले. मग घेऊन वृक्ष पाषाण, देवीवरी देत भिरकावून. ते अंबिका न लगता क्षण, छेदून पाडी एकीकडे. अनिवार देवीचे शर, साहो न शकेची तो असुर. जैसा पिच्छे पसरी मयूर, तैसा बाणी खिळिला. मग आकाशी उडाला अकस्मात, देवीवरी टाकी पर्वत. देवीने फोडून पिष्टवत, करून पाडी एकीकडे. जैसी कडकडी प्रलय चपळा, तैसी अंबा गेली नभमंडळा. असंभाव्य ते वेळा, युद्धे झाली अंतराळी. देखो न तो युद्ध कल्लोळ, देव विमाने पळविती सकळ. वाटे मांडला प्रलय काळ, दिग्गज कापती चळचळा. मरण विसरो न पतंग, अग्निवरी पडे सवेग. तैसा घेऊन कटीचे खड्ग, देवीवरी कोसळला. तो देवीने अकस्मात, दृढ झोटी धरिला दैत्य. फिरविला आलात चक्रवत, भूतळी त्वरित आपटिला. सवेची दिव्य त्रिशूले, उदर शुंभाचे विदारिले. शरीर पाया खाली रगडिले, प्राण गेले निघोनिया. तो धाविल्या भूतावळी, सकळ रण भक्षिले ते वेळी. तृप्त होऊन गोंधळी, नाचती तेव्हा अंबे पुढे. भूतावळी तृप्त होऊन, उरले असंभाव्य रण. मग पक्षी श्वापदे येऊन, भक्षिती तेव्हा तृप्तीवरी. आदि पुरुष ब्रह्मानंद देखा, त्याची ज्ञान कळा ते हे अंबिका. जे अज्ञान तिमिर छेदक दीपिका, दैत्यवधावया अवतरली. श्रीधर म्हणे जननीये, उचलून मज घेई कडिये. संत सभेस घेऊन जाये, तेणे होय ब्रह्मानंद. अंबिका उदय दिव्य ग्रंथ, पंचमोध्याय संपला येथ. पुढे देव अद्भुत, स्तवन करीती षष्ठमाध्यायी. इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधासुरथ संवादे अंबिका उदये शुंभ निशुंभ मर्दन नाम पंचमोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभम भवतु. अंबिका उदय अध्याय 6. देवी पूजन, देवी स्तवन, फलश्रुती वर्णन. श्री गणेशाय नमः. शुंभ निशुंभ मारिल्यावरी, देव गर्जती जय जयकारी. सुमन संभारते अवसरी, करीते झाले अद्भुत. आनंदमय पाकशासन, दुंदुभी नादे भरी गगन. स्वर्ग भेरी गाजती पूर्ण, नादे त्रिभुवन दुमदुमिले. नाना वाद्ये मनोहर, देवी पुढे वाजती अपार. गायन करीती नारद तुंबर, किन्नर सुस्वर आलाप करती. अष्टनायिका करती नृत्य, अष्टदिक्पाल पुढे स्तवन करीत. अष्टभैरव वर्णित, यश तेव्हा देवीचे. अष्टवसु पाहती चकित, अष्टसिद्धी पुढे विराजत. अष्टपाश विरहित, सद्गदित अष्टभावे. जे अष्टधा प्रकृती विरहित, देवतीस अष्टभोग जाणवित. अष्टमी पर्वी अर्चित, देव सकळ मिळोनिया. 4, 6, 18 जण वर्णिती देवीचे यशपूर्ण.
मरुद्गण पितृगण स्तविती तेव्हा अंबेसी. एकादश रुद्र द्वादश अर्क सिद्ध विश्वदेवे सकळिक. उपदेव कर्मज देव देख गोंधळी नाचती अंबेच्या. कोट्यान कोटी दीपिका प्रबळ पाजळून या देव सकळ. देवी पुढे गोंधळ स्वानंदाचा घालिती. इंद्र ब्रह्मा आदी करून करीती तेव्हा देवीचे स्तवन. सकळ ऋषी मंडळ हात जोडून यशवर्णिती अंबेचे. जय जय ओ आदि कुमारिके, जय जय मूळ पीठ नायिके. सकळ सौभाग्यदायके जगदंबिके मूळ प्रकृती. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी. सुभद्रकारके हिमनगनंदिनी, त्रिपुर सुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके, पद्मनयने दुरित वनपावके. जय जय त्रिविध ताप भयमोचके, सर्वव्यापके मृडानी. जय जय शिवमानस कनकलतिके, जय जय चातुर्य चंपक कळिके. जय जय शुंभ निशुंभ दैत्यांतके, निजजन पाळके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखोनी, विधुबिंब डंब गेले विरोनी. ब्रह्मादी देव बाळे तिन्ही, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बाळके, अंबे तुवा वाढविलीस कौतुके. जीव तुझे स्वरूप नोळखे, म्हणून पडिला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो अंबे नित्यमुक्त. ब्रह्मानंद पद हाता येत, कृपे तुझे जननीये. मेळवुनी पंचभूतांचा मेळ, तू आरचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परतता तात्काळ, क्षणे निर्मूळ करिसी हे. अनंत बाळ आदित्य श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोनी. सकळ सौभाग्य शुभ कल्याणी, रमा रमण सहोदरी. शंभर रिपुहारक वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे. आदिमाये आत्मप्रभे, सकळ आरंभ मूळ कृती. असो देवीचे अर्चन, करिता होय शत्रू दमन. षोडशोपचार अर्पुन, ध्यान मग विलोकिले. आदि माया परात्पर ज्ञान कळा, ओंकार रूपिणी वेल्हाळा. आदि पुरुषाची ज्ञान कळा, ब्रह्मांड माळा घडामोडी. सतेज भगणे विलसती निराळी, तैसी मस्तकी शोभे मुक्त जाळी. नीलोत्पल दल वर्ण वेल्हाळी, तेज दिग्मंडळी न समाये. राका यामिनी रमण निष्कलंक, तैसे सर्वानंद सदन मुख. मुखावरून रतिनायक, कोट्यान कोटी ओवाळीजे. वासरमणीस उणे आणित, तेवी निज सुख सीस फुल झळकत. ओंकारावरी अर्धमात्रा विराजत, चंद्ररेखा शोभे तैसी. बोध आनंद पूर्णपणी, तीच ताटके झळकती करणी. आंबा चिद्रत्नांची खाणी, अलंकारा शोभविते. कानी मुक्त घोष डोलती, की नक्षत्रपुंज झळकती. तेणे प्रकाशली जगती, तटस्थ गबसती पाहत. अक्षय कल्याण कुंकुम सुभट, तोच भाळी रेखिला मळवट. पूर्ण कृपेचे अंजन वरिष्ठ, सोगयाचे शोभतसे. अद्वय बिजवरा झळके भाळी, सुरंग दया तांबोल मुखकमली. पक्व बिंब रंग अधर पाळी, की प्रवालवल्ली सुकुमार. नासिक सरळ विराजत, चिन्मय मुक्त सतेज झळकत. सुमती तितिक्षा मूर्तिमंत, मुद्रा खडी तेवी विलसे. जैसी प्रयागी त्रिवेणी, तैसीच सुरंग दिसे वेणी. कृष्ण केशते मित्र नंदिनी, ओघ तिचा ओळखीजे. शुभ्र पुष्पे सुवास झळकत, तो जान्हवी ओघ निश्चित. माझी आरक्त सुमने विराजत, सरस्वती यथार्थ तेच पै. मच्छ कच्छ जडित अलंकार, तेथे तळपती जलचर. केशाग्रभागी गुच्छ परिकर, तोच समुद्र वाटत. अनंत ब्रह्मांडाची मोहनमाळ, कंठी झळकतसे विशाळ. मुक्ताचे हार परम तेजाळ, भक्त सकळ जाहले. अंबेचे अंग सुनील पूर्ण, मुक्त हार दिसती नीलवर्ण. देवीच्या संगे करून, मुक्ताचे स्वरूप पालटले. मुक्त लगत स्वानंद चोळी, निगमागम बाजू बंदल्याली. हंस मयुरे वरी रेखिली, स्वानंद मेळी विचरती. जीव शिव दोन्ही स्तन, दोही पक्षी धरिले आवरून. जातील अमृत हे रंबशळानन, स्वानंदे करून सेविती. अभंग अक्षय शाश्वत, वज्रचुडे मंडित हस्त. निजानुभव अद्भुत, विराजत दोरे पुढे. विरक्ती क्षमा उपरती, भक्ती भावना शांती. दशावताराची ये स्थिती,
झळकता ती मुद्रिका, निज धैर्य निर्वाण ज्ञान, तेच विद्युत प्राये झळके वसन, विवेकाची शोभायमान, कांची आणि क्षुद्र घंटा, निरभिमान भक्तजन, तेच पायी झाले पैंजण, नुपुरे वाजती ऋणझुण, समत्वेची एकसरी, नाना वृत्ती कष्ट भोगुनी, बहुशिणल्या विषय साधनी, जोडवी अणवट पोल्हारे होऊनी, लागल्या चरणी एकत्वे, दिव्य अंगीचा सुवास, भेदून जायवरी आकाश, दंत तेज पडता निशेष, पाषाण होती महारत्ने, असो देवीचे अर्चन, करीती सकळ देव मिळून, यावरी अंबा सुहासवदन, बोलती झाली तेधवा, म्हणे माझे करा औपासन, तुम्हास मी संकटी पावेन, दुर्जन अवघे संहारीन, पीडाकारक सर्वही, मदभक्तासी द्वेषिता पूर्ण, त्यास सगळेच मी ग्रासीन, माझे संकटी करिता स्मरण, निवारीन सर्व विघ्ने, माझे भजन अर्चन स्तवन, जे त्रिकाळ करती भक्तजन, त्या लागी मी एक क्षण न विसंबे सर्वदाही, नंद यशोदेच्या उदरी मीच अवतरले द्वापारी, इंदिरावराची सहोदरी मीच झाले तेधवा, तेच मी विंध्याद्री वासिनी, सकल दुष्ट संहारकारिणी, मातापुरी भार्गव राम जननी मीच झाले निर्धारे, तेच मी तुळजापूरवासिनी, दाशरथी राम वरदायिनी, सप्तशृंग विलासिनी, सर्वाठाई मीच असे, माझे व्रत आणि पूजन, करीती ते सदा आनंद घन, ते कृपेने जास देती वरदान, त्यास रक्षिन मी आधी, जो कोणी माझा उपासक, त्यास कालत्रयी नाही दुःख, सकल सभेसी मान देख, विशेष वाढेल तयाचा, तो जे जे बोले वचन, तेथे रसवृत्ती मी भरीन, वाचा सिद्धी होय पूर्ण, अनुष्ठाने माझिया, ऐसे अंबिका बोलोन, तत्काळ पावली अंतर्धान, आश्चर्य करीती सकळ सुरगण, जय जयकारे गर्जोनिया, सूर्यवंशी राजा सुरथ, समाधी नामे वैश्य विख्यात, त्या प्रती सांगे ऋषी सुमेधा सत्य, देवीचे चरित्र सर्वही, अंबिका उदय ग्रंथ, त्रिकाळ जे पठण करीत, संपत्ती संतती विद्या बहुत, होय प्राप्त तयासी, सकळ गंडांतर निरसोन, आयुष्य वृद्धी होय पूर्ण, शत्रु पराजय होय जाण, आनंद घन सर्वाठाई, त्यास कोणी एक चिंता, उत्पन्न न होय तत्वता, वादी विजय होय बोलता, दिव्य कविता होय त्याची, तुष्टी पुष्टी ऐश्वर्य सिद्धी, अपार यश होय धर्मवृद्धी, त्याची वंशवल्ली कधी न तुटेची सर्वथा, 3 संवत्सर त्रिकाळ पठण, करिता पावे राज्य छत्र पूर्ण, संवत्सर पठणे संपूर्ण, नष्ट धन लाभे, षण्मास त्रिकाळ पढता, हारे महारोग आणि चिंता, त्याचे वंशी तत्वता, दरिद्र कदा न बाधी, त्रिमास वाचिता तत्काळ, शत्रु संहारती सबळ, विद्या लक्ष्मी अचल, न चळे कधी सर्वथा, ग्रह पीडा न होय कधी, निरसती सकळ आधी व्याधी, सर्व कार्य पावे सिद्धी, यथाविधी वाचिता, अंबिका उदय पठता, न बाधी दुःस्वप्न दुर्वार्ता, ऐसे सुमेधा ऋषी सांगता, तटस्थ झाला सुरथ, समाधी आणि सुरथ, 3 वर्षे हे व्रत आचरत, अष्टमी नवमी चतुर्दशी सत्य, पूजा करीती यथाविधी, पौर्णिमा महापर्व पूर्ण, करीत ते दिवशी अर्चन, कुमारी पूजावे ब्राह्मण भोजन, यथाविधी करीती, अष्टाक्षरी भवानी मंत्र, जप करीती 1 सहस्त्र, तेणे राज्य आणि छत्र, प्राप्त झाले सुरथासी, सकळ धावती नृपवर, सुरथास देती करभार, देवीच्या प्रसादे समग्र, शत्रू पावले पराजय, समाधी नामे वैश्य, त्यास भाग्य आले विशेष, पावला संपत्ती निर्दोष, देवीच्या भजने करुनिया, मार्कंडेया प्रति कमलोद्भव, कथा हे सांगे अपूर्व, सुमेधा ते सुरथा प्रति सर्व, तेच कथा निरोपिली, ते प्राकृत भाषे समग्र, वर्णी ब्रह्मानंदे श्रीधर, ग्रंथास सप्तशती आधार, प्रमाण पूर्ण पहावे, षटशास्त्रांचे जिव्हार, साही अध्ये परमसुंदर, त्रिकाळ जो पठे नर, होय साक्षात्कार त्याते, 6 अध्याय निश्चित, अंबिका उदय दिव्य ग्रंथ, अंबे हो का तुझ प्रीत्यर्थ,
करी कृतार्थ भक्ताते ब्रह्मानंद मूळ पीठवासिनी श्रीधर तान्हे लाविस्तनी प्रेम पान्हा पाजुनी ब्रह्मांडाहुनी करी थोर जय जय प्रेमामृत सरिते ब्रह्मानंदे सद्गुण भरिते श्रीधर नाम अभंगाते तुवा ठेविले पूर्वीहुनी इति श्री मार्कंडेय पुराणे सुमेधासुरथ संवादे अंबिका उदये देवी पूजन देवी स्तवन फलश्रुती वर्णन नाम षष्ठोऽध्यायः श्री जगदंबार्पणमस्तु शुभं भवतु श्रीरस्तु।